1966 या शीर्षकाची कविता. मराठवाडा दिवाळी अंक 1967. संपादक अनंत भालेराव, औरंगाबाद. पृष्ठ 131 ते 136. साहजिकची कोणाची कविता आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही आणि ऐकता ऐकता ती कळेलच कुणाची आहे. ही दसऱ्याच्या दिवशी आज का म्हणावीशी वाटली याला काही कारण नाही. काही कारणच नाही, म्हणजे हाताशी आली, सापडली, वाचावीशी वाटली, बस एवढंच कारण म्हटलं तर. आणि म्हटलं तर 1966 हे माझं जन्मवर्ष. कदाचित ते दुसरं कारण असू शकेल. हे लांब लांब रस्ते कधी जुने होत नाहीत की बदलत नाहीत, आणि अंधाराच्या ढिगाऱ्यावरून धावत जातात दिवस कायम. जिकडे पाहावं तिकडे तेच दिसेल असं नक्षत्र नाही, नाही पृथ्वीलाही ठिकाणा भिरभिरून अंतराळात. तरी गुरुत्वाकर्षण नाहीसं करता येत नाही तिरडीवर सुद्धा. खुणा ठेवून संपत नाहीतच चंद्रकोरी घराघरावर कल्लेल्या, की सावल्या सोडून जात नाहीत झाडांना जन्मभर. लकाक्कन उमटलेली टिकत नाहीत सूर्यबिंब संध्याकाळपर्यंत सुद्धा गालांवरची. घरात शिरून दारं बंद केली, डोळे मिटले तरी आतली निगेटिव्ह संपत नाही, असतेच असते सदा न कदा. अंगाचा रंग बदलत नाही की हातांची अडगळ चुकत नाही झोपेत सुद्धा. की तुमच्या शिवायही आधी सकाळी असतात आमच्या आतासारख्याच दाट ढगाळ झोपेच्या. की दुसऱ्या कुणाच्याही हाताला तुमची शरीरं इतकीच हलकी वाटतात, घामाचा वास गोड वाटतो. की दुसऱ्या कुणापासूनही तुम्हाला तितकीच लाडकी पोरं होतात. की वासनेला दारं नाहीत, दरवाजे नाहीत, आहेत भुयारं तळघरं. की चाफ्याला अंगावर फुलं फुटतात तसं तुमच्याजवळ काही नाही. आमच्याजवळ तरी कुठे आहे. आहे जुनं धुवून स्वच्छ राखलेलं कमी जास्त केसांचं कातड. नेहमी तडा जाऊन पुन्हा भिजणारी माती आपली नाही. की चेहरे कधी लक्षात राहतच नाहीत, अस्पष्ट राहतात जन्मभर. त्याच त्या पुन्हा वैरी झालेल्या रस्त्यांची सोबत आहे, ढिगासारख्या रोज दारात वाट पाहणाऱ्या अंधाराची. प्रिय रस्ते, प्रिय अंधार. आणि अंधाराला गिरक्या घालून दाराआड बसणाऱ्या रातकिड्यांची आणि नियमित वळणांची आणि पायांची आणि हॉटेलं बिलं पानांची, दुकानं पिचकाऱ्या प्रिय तंबाखू आणि आकाशाला चिमटत राहणाऱ्या निऑनच्या जाहिरातींची. प्रिय जाहिराती. निमूटपणे असतात, बसतात, चालू लागतात दिवस अजून. एखादा दिवस नागासारखा फणा उभारेल आणि उभा राहील समोर. म्हणून या चंद्रकोरी नीट लक्षात ठेवा, पुन्हा कधीतरी आठवतील तुम्हाला. मान फिरवली आणि जाण्या येण्याचे रस्ते टळले म्हणून गावच सोडलं तरी मोकळे होणार नाहीत. तरीसुद्धा रस्ते विचित्र असतात, रस्ते विचित्र असतात. घडणाऱ्या गोष्टी खोट्या असतात. पापण्या माहीत नसतं, काहीच माहीत नसतं. की सांगता येत नाही सगळंच नंतरसुद्धा, आणि खणूनही टाळता येत नाही हे सगळं. जिथं पाय टाकला तिथं भिंत उभी राहिली. चांगलं म्हटलं ते वाईट निघालं आणि वाईट काही नव्हतंच. ज्याला जे म्हटलं ते चुकीचंच होतं. नको ते मिळत गेलं आणि हवं ते चुकत गेलं. काय म्हटलं माहीत नाही, काय राहिलं माहीत नाही. माहीत नाही कुणासाठी, कशासाठी, पुढे मागे अवती भवती काही नाही. नकाशासारखी मागची गावं, घरं, रस्ते. मागचं हे इतकं सगळं आणि आकाशासारखं फटफटीत पुढचं आयुष्य. काही हरवलं नाही, काही सापडणार नाही. सावरून ठेवलं फक्त 6 फुटाचं शरीर. थंडीत कुडकुडत तंबोऱ्यावर गारठलेली बोटं फिरवीत कळवळून गाणाऱ्या भिकाऱ्याच्या चेहऱ्यावर, आणि त्याचा एक हात खांद्यावर घेऊन निर्विकार उभ्या पोरीच्या. सुकलेल्या गालफडांवर सगळ्या कलांचा बोळा करून ओवाळला. सगळे धर्म, सगळी मूल्य तंबाखूच्या पिचकारीत थुंकली. थकून गेले विचार पुढचं मागचं काही आवडीचं पाहता पाहता.
सगळं तात्पुरतं वेगळं आणि चांदण्यांसारखं उन्हासारखं पुन्हा जवळ येऊन नाहीसं होणारं हे आपलं नशीब आहे. एकेकाच्या आत असं रसायन असतं, बाहेरची हवा लागली की त्याचा भडका होतो. नाईलाज, नाईलाज. कधीच कळलं नाही कशा करता हे सगळं, सगळ्या गोष्टी अवेळी घडणाऱ्या म्हणून सगळेजण खेकसत आलो पूर्वीपासून कशावर तरी. गेले बिचारे. दुसरं काहीच नाही ह्या कोलाहलाशिवाय. जे काही केलं त्याचा तमाशा झाला आणि तमाशा केला तेव्हा लोक ओहो ओहो म्हणाले. ऐसा क्यू सैगलनं आधीच विचारून ठेवलं, कधीच कळलं नाही. संध्याकाळी गावात फटका मारला कित्येक महिन्यांनी. 1000 माणसं समोरून येऊन मागे गेली, पण एकही ओळखीचा नाही. ओळखीचे लोक दुसऱ्या गावीच राहिले. आता मीच कोणाच्या ओळखीचा नाही. गावं गजबजून उठतात सगळी एकदम आणि ह्या रस्त्यांवरही भयंकर धरणीकंप जाणवतो. भयंकर आरसे उलटे सुलटे डोक्यात फिरतात ह्या तडतडणाऱ्या रस्त्यावर. हेही गाव असंच गजबजलेले पुढे दुसऱ्या गावी. एकाच जन्मात पुनर्जन्म भोगण्याचं अद्भुत सुख. सगळ्या गोष्टींचा बरे वाईटपणा सुटतो, लहान मोठेपणा सुटतो. तरी पण आता हे कुरवाळून घे पुन्हा पुन्हा. थोड्याशा गोड गोष्टी तुझ्याशिवायही ह्या राहतील इथे, पण तुझ्याकरता आहेत ह्या प्रिय गोष्टी. विसरू नकोस, स्मरण आहे तोपर्यंत तरी. त्यानंतरचं तुला कोणी विचारत नाही. तोपर्यंतच. आपण गेल्यानंतर सुद्धा आपल्या प्रिय गोष्टी इथेच राहतात. हेही काय कमी आहे? ओ. त्यानंतर एकाएकी कुणीतरी कुणासाठी तरी बांधलेला मुकबरा दिमाखात हसला, जणू आपल्यासाठी कुणीतरी आधीच बांधून ठेवला होता. नाहीतर आपण कुठे काय स्मारक बांधणार कुणाचं, आणि कशासाठी बांधणार आणि कुठे बांधणार? दुःखाचा अंकुश असो सदा मनावर, हलाहल पचविल्याबद्दल माथ्यावर, चंद्र असो, चांगली माणसं मोजण्यासाठी हाताला 1000 बोटं असो, लक्षात राहत नाहीत बिचारी. त्यांना दीर्घायुष्य लाभो. ते चुली पुढं बसून ताटात वाढलेलं मुकाट्यानं खातात. त्यांचे सदरे फाटके असतात आणि मोडकून टीप घातलेली असते. ढोपराला कुठेतरी खिन्न असतात. नेहमी नेहमी झोपेत सुद्धा ते कधी स्वतःचं अस्तित्व जाणवू नाही देत. नेहमी झोपेत सुद्धा ते कधी स्वतःचं अस्तित्व जाणवून देत नाहीत. खंगलेले असतात ते, मनातच पेटाळून लावतात रानडुकरान एवढे विचारांचे कळप. शेवटचे राजे असतात बुरुजावरून खिन्नपणे क्षितिज न्याहाळत, पागेतल्या म्हाताऱ्या घोडदळाची फुरफुर ऐकत. किंवा ते कधी समोरून जाताना दिसत नाहीत, पण नंतर पाठमोरे दिसतात. पोरांना सडकेच्या काठावर ठेवून खडी डांबर टाकत असतात. किंवा कुणी काहीही म्हटलं तरी ते हो हो म्हणतात. पुन्हा तसेच रस्ते, झाडांच्या सावल्यांच्या हलक्या फुग्यांमधले ऐशारामी. इथपर्यंत सोपं असतं, ह्यानंतर काहीच घडत नाही. जरी सगळा दिवस ह्या एका आसाभोवती फिरत राहतो करकरत, आणि ह्या आसाला गती नाही हे तुलासुद्धा माहीत नाही. हिंदी सिनेमातल्या गाण्यांनी आधीच सांगून टाकलं आहे सगळं. कितीतरी गोष्टी सांगण्यासारख्या कधीच सांगितल्या नाहीत, पुन्हा कधी सांगणे नाही पुन्हा. त्यामुळे सगळे दिवस वाया गेले आधीचे नंतरचे. नाहीतर ही कविता पुरी केली असती इथेच. हे ढग पाहून ठेव, गर्द फिके निळे जांभळे लहान मोठे असेच असतात दुःखाचे समुदाय गर्दी करणारे. डोकं भरून आपल्या कपाळात कधी बरसतात. रात्री बेरात्री दिवसा ढवळ्या अंधारून धडाधडा, आणि बाहेरचे लोक आपल्या चेहऱ्याकडे फक्त पाहत असतात. हे मनामनाचं ओझं वाहत असतो आपण डोक्यात आपल्या मानेवर, तरी मान मोडत नाही असा आपला जन्म. झोपलो तरी तरंगत असतात कपाळामागे, गरजत असतात डोकं भरून. हेही काय डोकं. आणि पहाटे विटकुरासारखे अंथरुणावर पडून डोळे उघडतो आणि पायावर उभे राहून ह्यांच्या सकट घेतो डोकं मानेवर. तुझा माथा निरभ्र आहे नोव्हेंबर डिसेंबर सारखा, पण तरी हे ढग पाहून ठेव. किती उत्साही सकाळ. झाडांवर उन्हं, हवेवर पक्षी, रेडिओवर आदमचा कलाम म्हणणारी मल्लिका पुखराज.
तोंडात पान मनात निर्विचार, दिवसाकाठी मोकळा डांबरी रस्ता वडा खालचा. पांढरे काळे ढग एकमेकात मिसळून गेले. जुनं आकाश नव्या पावसानं भिजून धुतलं गेलं. नवं गवत उगवलं. पालवीवरची धूळ धुतली गेली. रस्ते काळे स्वच्छ झाले आणि हवेत प्रकाश शिरला दिवसभर झगमगता. आकाशात लांब लांब पट्टे अदृश्य सूर्याचे. बांधून झालेल्या भिंतीतून काय पाहत असतो शोधून कुणास ठाऊक, असं काहीतरी असतंच ह्या जन्मी जे मिळत नाही. आतून बाहेरून सुरुंग पेरलेले असतात ह्या घरांच्या भिंतींना. बाहू पिचतात, कुठेही मजबूती नसते अंथरुणाबाहेर. तुला जवळ घेताना कितीतरी गोष्टी जवळ घेतल्या लपेटून सापासारख्या. भविष्यकाळातल्या घनदाट अरण्यात घेतलं शिरून. सुरक्षित भिंतींचं वचन दिलं तुझ्या नाजूक कुडीला. घराचा मध्यबिंदू मान्य करून वर्तुळ आखलं जन्माचं आहे तोपर्यंत. मासाच्या दिशाशून्य आवरणात गुंडाळलेल्या तुझ्या बाळाला शिकवून ठेव पोटातलं कोट्यावधी पिढ्यांचं नातं. तो जन्मताना तुला कमी वेणा हो, सगळे अवयव नीट असो आतले बाहेरचे. तंबाखू खाण्यासाठी मजबूत दात असो, जगावर थुंकण्यासाठी. सिगरेटीसाठी मजबूत फुफ्फुसं आणि दारूसाठी पक्की लिव्हर. बुद्धी असो अपयशाचे फटके सोसणे इतकी. समज असो वडीलधारे सहन करणे इतकी. पौरुष्य असो बायको नांदवणे इतकं नाही तर. निरर्थक आहेत कित्येक जन्म सगळीकडे ह्या वाचून. निरर्थक नसो बाळाची नाळ. बाहेर काळ मोठा कठीण आहे.